मंगलम.
तळे आसा दुनियात तांबड आणि हे सपोर्ट आहे किती वर्ष झाले हे आता 1 वर्ष 3 महिने झाले वर्ष पुऱ्याची गेलो कोल्हेटू राजेशराव म्हणून आणि 2 गायांना सूट केलं आता स्टार्टिंग तुला ना मना असेल जोडसिंग सपोर्ट करता राजेशराव मागीर ऑफिसान ताणें सूट केलेलं पण सपोर्ट करून नाव कशी लेखन हागेले वेल नाव लेखन बायल पुष्पा मराठी कुठलं गाव तुम्हाला पुण्यामध्ये आमच्या सोयीला सर्व गौरी बिझनेस तुमचं असं लोकांना महाराष्ट्रात कुठलं गाव तुम्हाला सातारा पुन्हा किती वर्ष झाली कोण आहे नाट्यामध्ये तरी काल नॅचरल आर्टिफिशियल तो आमचे म्हणजे वातावरण ना बांधची ना भारी असतात तशीच फ्री जॉब्स असतात त्यांना बांधतात आधी सिंगल विजिट असा म्हणून एक स्पेशल बोनस फक्त बलराम असणार तशीच हो योगी म्हणून योगी देवा पण हांवें मागीर दोळ्यान पळयलें फुडें गोशालें तो आमी विद्यालय कुठे ही कडेन घाल कशें आणि ते बलराम आसता आनी सादारण देवस्थान आमचें बसता वय कसं नाही डान्स शिलाई पार्टी करून घेऊची की वेळ हॅक करून घेऊची आम्ही 2-3 हाड काम आणि इंक असतं आणि वचून कॉन्ट्रीब्यूशन एकदाच आम्ही
हरे परमात्मे कृष्णाय गोविंदाय ओम एतावानस्मै मातुज्यायांश पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्य मृतं दिवि पुनः ततो विश्वङ्गक्रामसाचनानजनेऽभि ॐ तस्मात् विराल जायत विराजोऽधि पुरुषः स जातोऽत्यर्चितपश्चात् भूमिमथो पुरः पुरुषेण हविषादे वायुज्यमतन्वता वसन्तो स्यासीदाज्यं ग्रीष्म इद्मशरथभिः ॐ Gemma, Gemma, yo, Gemma, yo, Gemma, yo, Gemma, yo, Gemma, yo. Gemma, Gemma, yo, bah. Gemma, जय Gemma. देवाय जयन्तन्वाना बद्धन् पुरुषं पशुम्मा Bah. Gemma, yo. जय श्री कृष्ण हरे Gemma.
घे. मस्त इमोशनल झालं खाली आहे. आले आहे. निघे नाही, स्मरण आहे. किती लागतं? राजेश इधर टॉई मस्त आहे. नाव बाईल नंदिनी जवळ आहे. नंदिनी. सो नंदिनी नंदिनी या. ते आहे ना? हा? चिल्ली भद्रा. सुभद्रा. जय जय गुरु महाराज की. अंगार झालेल्यांच्या नावापैकी येतच टेन्शन. अशी येते ಸ್ವಲ್ಪ बाहेर ಓ ವಿನಾಯಕ್ ಅಲ್ವಾ ವಿನಾಯಕ್ ಹೇ ಗೋಪಾಲ ಯಾರಿದೇವ ಯಾರಿದೇವ वनंत हो हरवडलो आहे. शंकरी शंकरी ಯಾವ ಮನ ಯಾವ್ದೇವ ಯಾವ್ದೇವ ಕೋಣೆಯಲ್ಲಿ ಇಸ್ಕೊಡು ಪಾನಿ ಕೊಡ ಕಮೆಂಟ್ಸ್ ಇದೆಲ್ಲ ಲಿಸ್ಟ್ ಇದೆಲ್ಲ ಕ್ಯಾನ್ ಇದೆಯಾ घ्या नंतर घ्या रे देवा खाऊच नाही होय तशी अनंत घ्या रे देवा घे अनंत घे हे घे हे घे घे रे घे गोपाला घ्या रे देवा गुरु महाराज जय जय गुरु महाराज. एक राशोपनाचे त्यांना सांगितलं आमगेल हात लेवून गाय आणि भायरी हकवतात तर आणि आमकां आमगेल बॉडीन कसं एक शॉर्ट टर्म तांकां सेन्सिटिव्हिटी आनी हें आसा म्हणून तूं जाय चडा घे रे गोपाल सकल बसलं की अंगाने उडतात मोग करतात गोपाला घ्या देवा यो गोपाला यो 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 भाडे तुमका बस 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 ये गोपाला यो यो देवा जंप कर यो जंप कर यो अनंत क्या जंप कर यो कोण आहे जन यो यो घे यो
हात उचल. ನಾನು ಲೆವೆಲ್ ಮಾಡಿ ಭಾರಿ ಸೈಗ ಹಂಗೆ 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 कसं नाही पुरो ಪೂರ ಎರಡು ಪೂರ ಪೂರ ಯೋ It's away, I'm going to गुरु महाराज जय जय गुरु महाराज. घाल. Chorus. पहिले जयपूर हो कुंभमेळा झाला एक 200 स्टॉल्स अशी नाही ऑल ओव्हर तुम्ही इथे राजेश मस्त स्टडी करून 150 तनक प्रॉडक्ट्स पळेल आता पण इवन ब्रिक्स खर्च दवरणं पेपर्स खर्च दवरणं आम्ही तांतून एक 4-5 आयडिया घेऊन कराय म्हणून ಇಲ್ಲ ಅವ್ರು ಅದು ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ಅಷ್ಟೇ ಹಿಂಗೆ ಹ್ಯಾ ಕಪ್ಸ್ ಅಂತ ಹ್ಯಾ घालून लोपन घालून पंचगव्य प्लस स्टिकर आता पेंट्स आयले काऊ पेंट्स आयले कवाच फ्रेम्स आयले मस्त नमुना आहे आम्ही प्रत्येक गाडी फंक्शन आ टाईम ಮಾಡಿ तसले एक बायल म्हणशी बँगलोरची तांक एक सेटअप घालली मुंबईची तांक सेटअप घालली त्यांनी फ्रेम्स मूर्ती त्या उठलूच आहे तिने विकले बरे तिने आहे मला मस्त लोक आंबत नाशिले धूप स्टिक्स काय कडेरी मस्तीचं फ्रेम्स सगळे रिमोट लोकेशन विद्यादेश तीर्थ स्वामीजीले आशीर्वाद घेऊन तांगेले अनुमती घेऊन एक 4 उत्तर उलयता मिगेले गौरवपूर्ण नमस्कार. हे लेखन गोशालेचे आज एक दैविक क्षण मळेत अत्यद्भुत जीवनांतू विसरच्या याना आशिल्ले एक क्षण आज स्वाम्याले हांगा भेटी दर्शन भाग्य हे भूमी तांगेल पादस्पर्श जावन पवित्र जाले. आम्ही इतले आभारी आसा की म्हळ्यार स्वाम्यांक मस्त शॉर्ट टायमार आम्ही रिक्वेस्ट केले तितले दूरच्यान हांगा येवन आणि वापस वचून तांगेल मुखारचे कार्यक्रम करचे देवाल देन आज रज अशा वचून वगी येवच्या जाले आणि तशीची सुरळीत जावन वगी वच तशी ट्राफिक नाशी आसो म्हणून आम्ही प्रार्थना करताची आशे करताची. सो हे गोशाले हांग कित्याक बांधले आणि हे देसी गायो कित्याक मात्र आम्ही हे करतासाची रेस्क्यू कित्याक करतनाची मस्त जनांना आमक निमगीत आशिल्ले बट हाका एक मूल कारण म्हळ्यार आमगेलो कोलीग राजेशराव म्हणून आणि तागेले बायल पुष्पा आणि तागेले संबंधिक तांणी एक 2 गायी हाडिले देवनी गायो म्हणून एक 6 वर्स पुढे कडे आम्ही हांग येऊन आमकोरक प्रीती मोगू एक एफेक्शन जावन आणि गोमातेल बदल मस्त प्रामुख्यते कोळणू आम्ही पर्सनली आणि ऑफिशियली मस्त गोशालेक सपोर्ट करता आसाची जाल्यार बेंगळूर मळकी
आमकां उडगासोचे ट्राफिक टेक्नॉलॉजी स्टार्टअप्स मेट्रो आणि रियल एस्टेट हेंची चड उडगास येवच्यो जायना ताजे मागीर आमकां आधुनिकता आशा पुरो जाल्यार आमगेले परंपरे आमगेले हे भूमाते ताजे वांगडा एक संपर्क जावका आणि आम्ही पुढे घरा गाई आशिल्ले जाल्यार आतां हे पट्टणांत येवन इवन गांवांत वरकाची आमगेले देसी तळी ना आतां जाल तितले कमर्शियल तळी आसा दुधाचे व्यापारी मुखार वता आसाची जाल्यार आमी एक देसी तळींतू हाची एक अभिवृद्धी करका हे तळी नशिसूचे नाका आमी कितले जाता तितले कोडुगे दिवका म्हणून एक त्या भावनेरी आम्ही लेखना गोशालेक सपोर्ट करता आयलींची आणि इतले एक विस्मय क्षण जाल म्हळ्यार हांनी पुढे गांवची लागीं आशिल्ली आता बीडीए लेआउट जाता जाताची तांकां प्रति 1 वर्स 2 वर्सांनी जागा चेंज करका पडलो आम्ही एक दिवस हे एरिया येवन एक लिजा घ्यावे म्हणून आयले बट ओनरान आमगेले कार्यक्रम आणि आमगेले श्रम पळोवन ताण सांगले तुम्ही घेवचे असल्यार आमी तू जाग तुमकां सोडून दिता म्हणून तांगेले आमी परचेस केलो जाल्यार अद्भुत म्हळ्यार आमी रजिस्ट्रेशन केल्ले दिवसच्यान 42 दिवस भितर हे शेड घर टॉयलेट्स सगळं रेडी केलं म्हळ्यार आज एक घरान तू एक रूम रिपेअर करका किचन रिपेअर करता म्हणून 3-4 महिने घेता 42 दिवस भितर तातूंत मध्ये ताका एक चुकून पडलो आणि पाय वर्क मोडिलो तागे बहिणी आणि येवन मस्त हेल्प करून आमकां आज वर्काची नमगूच आहे ना 42 दिवस भितर 30 मार्च युगादीक आमी हांगा गृह प्रवेश केलो गोरवालोट सो म्हळ्यार एक देवाल काम गुरुल काम तांगेलो आशीर्वाद आसल्यार आणि गोमातेल आशीर्वाद आशा वचून आम्ही काही केलेलं ना तांणी चलोंग वता आसाची सो तसलो एक अनुभव जाला आणि आम्ही मस्त ऐकल्याची म्हळ्यार गोमाते म्हळ्यार आता जिवंत देव आणि ते आमगेले अम्माल म्हणकी आम्ही तांगेले रक्षण करका गौरव दिवका आणि प्रोक्षण करका आणि गोमाते निमित्त आम्ही हांगा कसा शिकता आसा म्हळ्यार गोमाते मस्त कमी नावे उणे खावचे बट तिणी दिवची मात्र पळय प्रति एक कल्पवृक्षांनी कामधेनु म्हणतात ना तशी प्रति एक तीण दिवचे मस्त पवित्र दूध आशा पुरो ताचे पंचगव्याचे उत्पन्न आशा पुरो काय हे कसं नाही CO2 घेऊन ऑक्सिजन दिवचे एक प्राणीक सो तशी आमकां ते वटू विष जेव्हा कसने जेव्हा धरून आमकां ऑक्सिजन दिता कसले एक पवित्र माते ती गोमाते तशी हाचे एक निदर्शन म्हळ्यार आमी वर्काची लायफ आणतो ಸ್ವಲ್ಪ घेवन चढ दिवका नो तसल एक हांग भावन येता आणि हे एक गोमाते जाग्यारी आमकां इतले एक आधुनिकतेचे गोंधळ आसता आणि हांगा आयल्यार तुम्ही अशी ऑब्जर्व करच्या पुरो हांगा शेणाचो वास येना परमळ येता आणि जळार ना मूस ना आणि मस्त क्रिमी कीट नाची तितले परिशुद्ध आणि आमी हांकां न्हाणोचे न्ही म्हणना म्हळ्यार नॅचरल आतानी हांगा तितले चंद रितीरी मुखारसून वता आसाचे आणि आमी हांगा डॉक्टराक हार्डली आमी तांगेले कसने सेव येना डॉक्टर्स जाले हांगा हेसरगट्टा डेअरी आसा ते डॉक्टर्स आसाचे बट आमी तांगेले वर्क कसने 1 की 2 पण तापेले बी ना इवन बर्थ वर्क नॅचरल हांगा कसले आर्टिफिशियल ना सो तसले एक पवित्र जागो हे एक आमगेले परंपरेचे संस्कृतीचे आमगेले एक सनातन धर्माक एक सान आमगेले कोडुगे म्हणत आणि हे एक प्रयत्न तुमगेले ಒಟ್ಟು सहकारारी आमकां तुमगेले निमित्त कसं जावका म्हणून एक अशी सांगता म्हळ्यार आमकां कोणालो दुड्डू हे आनी कसं जावका म्हणना देवाल दयेना गुरुल दयेना
एक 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 मटारी आम्ही चलोंगेन वतासाची बोला आमगेल ध्येय एकची हे दुधा निमित्त आम्ही व्यापार करचिना आता हंगा आम्ही दूध कोणाक विकचिना आणि येवची मस्त कमीची 5 लिटर आयल्यार होड आम्ही गोरवांक म्हळ्यार वासरांक सोडताची उरिले दूध काडूका पडता नावे तांक प्रॉब्लेम जाता तेंची आम्ही तूप कोरगेनो आम्ही धूप स्टिक्स म्हणून कसं करता साची धूपाक सांबराणी कपाक शेणीक आणि थोडे गोबराक ताका आम्ही यूज करता साची आज तुम्ही प्रसाद घेवच वेळार आम्ही एक तुम सॅम्पल वर्क दिताचे तांतू कसं केमिकल्स ना पण आम्ही एक अभियान करता म्हणून साची अगरबत्तीन तू मस्त नमुना केमिकल्स असा ताक परमळेवच्याक मस्त नमुना एक पॉयझनस सबस्टन्स घालताची तच निमित्त मस्त जन भटमामांक घरा आशिल्ल्यांक अस्तमा जोर प्रत्येक दुसरे कायले येता असा म्हणून आयकले ते अगरबत्ती निमित्त बांबू कट जाता आणि प्लास्टिक ताचे मस्त एक साइड इफेक्ट्स मस्त असाची तशें आमी अगरबत्तीक एक यु नो म्हळ्यार कसं म्हणटाचे एक सबस्टिट्यूट जावन धुपाचे चढते प्रमोट करता म्हणून तुमके एक रिक्वेस्ट सेकंड आमकां हे डोमेन आणतो कोण कोण तुमगेल गोत आसाची तांकां आमी कनेक्ट करून दिया आम्ही शिकची मस्त असा आम्ही एक सहान प्रमाणे एक 100 गायले शेड केले आणि मुखार सुनो घरघरा गायी वर प्रोग्राम करता आणि मेन कसं म्हळ्यार एक ऑर्गॅनिक म्हळ्यार नैसर्गिक जावन गायन मस्त आमकां उत्पन्न दिता असा आणि मस्त आम्ही गोबर कंपोस्ट करून आणि आम्ही ते सप्लाय करचे एक सेवे दवर घेतला सो तुमगेल निमित्त आमकां गायीचे प्रोडक्ट्स तुम्ही यूज करायची आणि दुसऱ्या वर्ग एक 10 जना सांगल्यार ताची तितले उपकारो आणि सहकारो आमकां आनी कसं एक्सपेक्ट करतनाची आज इतले आमगेले सौभाग्य म्हळ्यार स्वाम्यो हे जाग्यार येवन आमकां एक आशीर्वाद दिवन आणि एक आशीर्वचन दिवका म्हणून आम्ही रिक्वेस्ट करताची आणि हे एक पवित्र स्थळ जावन चरडुवा वर्क आम्ही हांगा आपण हाडताचे हांगा 10 स्कूल आसाचे 4-5 हजार चरडुवांनी येवन विजीट करून गेले तांकां वर्क एक करुणे आणि एक प्रीती विश्वासो ते दिवचे जाग जाता आसा हे आमगेले गोशाले सो कमर्शियलायझेशन नाशी नैसर्गिक जावन अनेक अशी विचार सांगता म्हणून आसात मॉडर्न अंतू आम्ही झिरो वेस्ट सस्टेनेबिलिटी आणि म्हणताची बट गायेल कृषी केलेली जनांक गोत आसा हे शतमाना दाखून आमगेले गायो केन्नाची झिरो वेस्ट सस्टेनेबिलिटी री आसाची तेची एक दृष्टीर आम्ही म्हळ्यार स्वावलंबी जावनूची हे गोशाले चलोवका म्हणून आसा आज एक 40-45% आमगेले व्यवहारान गोशाले चलता बाकीचे आमगेले गौड सारस्वत सेवक समाजाचे तांणी गोसेवे करच्याक हांगाची तांकां रेकमेंड करताची महिन्याक एक 20-25-30 तनक जनाले सेवे जाता तांगेले बर्थडे टायमार आणि एनिवर्सरी टायमार न्ही सो त्या दृष्टीन तसल आमकां तुम्ही गोसेवेक डायरेक्ट फॉर्डर दिवची की आणि कसं तरी एक मूल सौकर्याक तुम्ही अनुदान दिवची की कसने दृष्टीने तुम्ही हांगा येवन पवित्र जावन हे जागो पवित्र जावन आम्ही इतले स्वच्छ जावन चंद रितीरी चलोवन आणि स्वाम्याले मार्गदर्शनारी अशीची अनेक व्हड जावका आणि मस्त गोशाले जावका बेंगळुरा मात्र म्हणणे दुसरे कडे वर्क जाव तशी आम्ही आश दवरून घेताची आणि आम्ही स्वाम्याक वर्क एक सान रिक्वेस्ट केला परतगाळीन तू केन्ना तांणी मुखारी एक गोशाले व्हड प्रमाणार करका म्हळ्यार आमगेले उडगास करून आमगेले एक काणीक स्वाम्यालेद्राक सांगले आणि कसले रितीरी आमगेले सहाय आणि सहकार आम्ही दिवच्याक केन्ना रेडी आसा स्वाम्याले आशीर्वाद आणि तांगेले मार्गदर्शन घेवन आम्ही मुखार सुवे सगळ्यांक गौरवपूर्ण साष्टांग नमस्कार विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या सद्विद्येयो योगिवर्या सद्विद्येयो सद्विद्येयो सद्विद्येयो
वीर विठ्ठलना भजका सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका अंजनी सुतपदा संततार्चका अंजनी सुतपदा संततार्चका कंजनाभप्रिय भक्तपोषका विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಯುಕ್ತಿಯ ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಮುಕ್ತಿಯ ಪಥದಲ್ಲಿ ನಡೆಸು ಪುನೀತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವಾ ಮುನೀಂದ್ರ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವಾ ಮುನೀಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಾದ ವೇದರತ ಸದ್ಗುಣ ಸಾಂದ್ರ ನಾದ ವೇದರತ ಸದ್ಗುಣ ಸಾಂದ್ರ ಮೋದ ವಿಠಲನ ದಯತಿ ಗಣಚಂದ್ರ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ ಯೋಗಿವರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ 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 ಯೋಗಿವರ್ಯ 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 ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ